नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड, MIDCत भीषण स्फोट, चोरट्याला चांगलाच चोपला आणि पदवीधर निवडणुकीच्या विजयासाठी रवींद्र चव्हाणांनी सांगितला प्लॅन। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। चोरीच्या उद्देशाने घरात घुसणाऱ्या चोरट्याला पकडून माझगाव ग्रामस्थांनी चांगलाच चोप दिलाय। ही घटना मंगळवारच्या सुमारास घडली। उमेद राम मथुरा साब असं त्याचं नाव आहे। त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले। सोमवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक युवक माझगाव पॅलेस येथील रस्त्या शेजारी एका घराच्या खिडकीवर लटकताना खोतवाडा येथील अनिकेत सावंत आणि विघ्नेश शिरेडकर या युवकांना दिसला। त्यांनी गाडी वळवून परत पाहिलं असता तिथं कोणी नव्हतं। यानंतर थोड्या वेळानं घराशेजारी राहणाऱ्या लोकांना हा युवक या स्थितीत परत दिसला। त्यांनी आरडाओरड केली असता तो शेजारच्या चर्च मागील जंगल भागात पळून गेला। त्यानंतर त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता मागील बाजूचा दरवाजा तोडलेला आढळून आला। या घरात एक महिला एकटीच राहते। याचा फायदा घेऊन चोरी करण्यासाठी तो आला असावा अशी माहिती ग्रामस्थांनी दिली। त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडला नाही। याबाबत तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली। पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली। त्यानंतर मंगळवारी शेजारी भाड्यानं राहणाऱ्या परप्रांतीय कामगारांना धारेवर धरल्यानंतर त्यांनी आपल्यातील एक जण रात्री नसल्याचं सांगितलं। यानंतर सायंकाळी या युवकाला पकडून आणण्यात आलं। त्याच्या कपड्यावरून त्याची ओळख पटली। त्यानंतर त्याला ग्रामस्थांनी चांगलाच प्रसाद दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं। कोणाची तुमची कारवाई होत नाही। 3 वाजता गेले तरी जाणून घ्यायचे। हेच परिणाम भोगायला लागणार। उद्या एखाद्या पोरीवरती अत्याचार झाला, काय झालं, कोणाचं काय झालं तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहणार आहे। आणि भाडेकरूंचे तुम्ही पहिल्या आधी पोलिसांनी तुम्ही ह्याच्यात का नोंद घेतली, सगळ्यांचा पास केलाय तयार, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे। सकल मराठा समाजाच्या वतीने 10वी-12वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या महादेव भाटले स्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता। सकल मराठा समाजाच्या वतीने 10वी-12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या महादेव भाटले स्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता। यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला। यावेळी माजी खासदार निलेश राणे, युवराज लखमराजे भोसले, माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजपचे युवा मोर्चा उपाध्यक्ष उद्योजक विशाल परब,
सकल मराठा समाज अध्यक्ष सीताराम गावडे, भोसले इंटरनॅशनल स्कूलचे उपप्राचार्य गजानन भोसले, माजी नगरसेवक खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, विलास जाधव, राघोजी सावंत, माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत आदी उपस्थित होते। प्रास्ताविक स्वागत अध्यक्ष सीताराम गावडे यांनी केलं, सूत्रसंचालन जय भोसले यांनी केलं। गावडे साहेबांनी इतकं माझं कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही, पण मी सतत खाली बघत होतो। आपण सगळ्यांनी बघितलं असेल, कारण का एवढं कौतुक गावडे साहेब ऐकायची सवय आहे, एवढं मनापासून आपण कौतुक केलं, कारण मनापासून आपले मी आभार मानतो, आपण मला बोलवलं। खरं तर गावडे साहेब हे आमचे लाडके आहेत आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो। तेही सरळ काही बोलून टाकतात, मी सरळ काही बोलून टाकतो, पण त्यांची भूमिका रोखोक असते, त्याच्यामध्ये भिसळ नसते। मराठा समाजाची बाजू घेणं, मराठा समाजाची आंदोलन करणं, मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधन नाही। कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तो समाज आपल्या अंगावर देखील, याचे अनेक अनुभव आपल्याला ह्या अगोदर आलेले आणि आज जग फार वेगाने पळतं। मी स्वतः अमेरिकेमध्ये 2-2.5 वर्ष शिकलो। मला असं वाटतं रत्नाजी तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकला, अमेरिकेमध्ये आपणही शिकला। जग एवढं वेगाने पळतंय पुढे, त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे आणि तेवढंच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे, ते काय करू शकतात हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे। साहेब आपल्याकडे आलो, आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांनी इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो। आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे जमलेले आहात, मराठा समाजाचे जे सगळे जमलेले आहात, मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं, मी कुठपर्यंत गेलो ते महत्वाचं नाही, माझा जिल्हा कुठपर्यंत गेला। मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे, माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत। राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाही, या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं, या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली, हे राणे कधी विसरू शकत नाही। म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते 100% आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा, आम्ही कधीही तुमच्यापर्यंत आणि तुमच्या हाकेला हो दिल्याशिवाय पुढे जाणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो। भुईबावडा रिंगेवाडी दरम्यान एका वळणावर एसटी बस आणि आयशर टेम्पोमध्ये समोरासमोर धडक बसून अपघात घडला। हा अपघात सकाळच्या सुमारास घडला। या अपघातात एसटी बसमधील सुमारे 20 प्रवाशांना किरकोळ तर 4 प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे। जखमींवर वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत। वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा घाटाच्या पायथ्याशी एसटी बस आणि टेम्पो यांच्यात जोरदार धडक झाली। सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान 65 प्रवासी घेऊन विजयदुर्गहून एसटी बस पुण्याच्या दिशेने निघाली होती। याच दरम्यान गगन बावड्याहून भुईबावड्याकडे आयशर टेम्पो येत होता। रिंगेवाडी मार्गावरील अरुंद वळणावर टेम्पो चालकाचा गाडीवरील ताबा सुटला। टेम्पो समोरून येणाऱ्या एसटीवर धडकला। या धडकेत एसटी बसचं चालकाकडील दर्शनी भागाचं नुकसान झालं। या अपघातात एसटी मधील 20 प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे, तर 4 प्रवासी गंभीर जखमी झाले। अपघाताची माहिती मिळताच भाजपचे भालचंद्र साठे, सरपंच बाजीराव मोरे, भुईबावडा येथील आरटीआयचे तालुकाध्यक्ष कुणाल मोरे, शिवसेनेचे रवींद्र मोरे, अमीन फकीर, मंगेश मोरे, दिलीप मोरे, महेश सूर्यवंशी यांसह रिक्षा संघटनेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले। एसटी बसमधील जखमींना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं। गंभीर अवस्थेत असलेल्या जखमींना उपचारासाठी वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, तर उर्वरित प्रवाशांना भुईबावडा येथील डॉक्टर रवींद्र सावंत यांनी प्राथमिक उपचार करून सोडलं। अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, अभिजित तावडे, जायभाय, अजय बिलपे, अजित पडवळ हे घटनास्थळी दाखल झाले। या अपघातामुळे भुईबावडा घाटमार्गाची वाहतूक ठप्प झाली होती। दोन्ही वाहनं बाजूला हटवून पोलिसांनी मार्ग सुरळीत केला।
पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण पदवीधर मतदारसंघातून ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी अर्ज भरलाय। त्यामुळे सर्व तालुक्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना या निवडणुकीबाबत कशा प्रकारे मार्गदर्शन करावे यासाठी जिल्ह्यात आढावा बैठक सुरू असल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ले इथे सांगितलं। कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ वेंगुर्ल्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आढावा बैठक घेतली। यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयासाठी वेंगुर्ले तालुक्यानं प्रामाणिक काम करत 9,500 मताधिक्य देत उत्कृष्ट काम केल्याबद्दल तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या कामाबाबत त्यांनी गौरवोद्गार काढले। तर पदवीधर निवडणुकीत कशा प्रकारे प्रचार यंत्रणा राबवावी याबाबतचं मार्गदर्शन केलं। यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपा सेना महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयात मोलाचा वाटा असलेल्या आणि विजयानंतर प्रथमच वेंगुर्ले तालुक्याच्या दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा वेंगुर्ले तालुका भाजपातर्फे तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, जिल्हा नियोजन मंडळ सदस्य तथा माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, श्रीराम सीतेचं असलेलं स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला। कोकण पदवीधर मतदारसंघामधल्या निवडणुकीसाठी ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरलाय आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्यातील असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्या सर्व लोकांची आज महत्त्वाची अशी बैठक प्रत्येक तालुक्यांमध्ये घेतो आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे। प्रत्येक मतदाराला ही निवडणुकीची प्रक्रिया आहे किंवा मतदान कसं करावं हे समजून कसं सांगावं या सगळ्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करतो आहे। मला खात्री आहे की 26 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे प्रचंड बहुमताने जिंकून येतील। कार्यकर्त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करण्यात आलं, कारण ही निवडणुकीचं मतदान प्रक्रिया वेगळी आहे, तर याबाबत काय सांगाल? या निवडणुकीमध्ये मतदान प्रेफरन्शियल वोट असतं आणि त्यामुळे पहिल्या पसंतीचं मतदान हे ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावाच्या समोर सिंगल लाईन काढून आपण करावं अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना असं आव्हान आपण गावागावांमध्ये जाऊन करावं असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं। डोंबिवलीतील एमआयडीसीतील एका कंपनीला आग लागल्याची घटना घडली आहे। 2 ते 2.5 तासांच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली आहे। कंपनीमध्ये कुणीही नव्हतं असं स्पष्टीकरण अग्निशमन दलानं दिलंय। याच महिन्यात डोंबिवलीतील एमआयडीसी मध्ये एका कंपनीमध्ये स्फोट झाला होता। यात अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता। आता आणखीन एका कंपनीमध्ये स्फोट झाल्यानं परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे। स्फोटाचे आवाज रहिवाशांना ऐकू आले होते। डोंबिवली एमआयडीसी फेज 2 मधील एका कंपनीत हा स्फोट झाला। मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज ऐकू येत होते। स्फोट ज्या ठिकाणी झाला त्याच ठिकाणी एक शाळा आहे। माहितीनुसार शाळेतील विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आलं होतं। कंपनीच्या जवळ असलेल्या गाड्या आणि इतर बांधकामं जळून खाक झाली आहेत। 2 ते 2.5 तासांच्या प्रयत्नानंतर कंपनीमधील आग आटोक्यात आली। कंपनीमध्ये कुणीही नव्हतं असं स्पष्टीकरण अग्निशमन दलानं दिलंय। डोंबिवलीतील या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय। मात्र खबरदारी म्हणून एनडीआरएफची टीम डोंबिवलीत दाखल झाली आहे। या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे। शिवाय आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचंही सांगण्यात आलंय। देवगडातील तळवडे येथील न्हावणकोंड धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झालाय। पर्यटकांना हा धबधबा मोठ्या प्रमाणात आकर्षित करतोय। पावसाळी पर्यटनासाठी हा धबधबा पसंतीस उतरतोय। देवगड पासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर देवगड निपाणिया महामार्गावरील तळे बाजार पासून काही मिनिटांच्या अंतरावर हा धबधबा आहे। फेसाळणाऱ्या या धबधब्याचा आनंद अनुभवण्यासाठी पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात। तळवडे न्हावणकोंड धबधबा पर्यटकांना आकर्षित करतोय।
या धबधब्याच्या मुख्य प्रवाहाकडे जाण्याचा रस्ता चांगला असल्यानं, सुसज्ज असल्यानं पर्यटक आता इथं वळू लागले. नयनरम्य असा येथील परिसर पर्यटकांना भुरळ पाडतोय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. MIDCत भीषण स्फोट, चोरट्याला चांगलाच चोपला. आणि पदवीधर निवडणुकीच्या विजयासाठी रवींद्र चव्हाणांनी सांगितला प्लॅन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.